अहो मंडळी, ढोकळा कसा असावा तर बिलकुल असाच मस्त असा मऊसूत, छान स्पॉन्जी आणि जाळीदार, अगदी हलवाईसारखा परफेक्ट रवा ढोकळा. मुलांचा टिफिन किंवा ब्रेकफास्ट साठी एकदम टेस्टी रेसिपी, जी थंड झाल्यानंतर सुद्धा मऊसूत आणि टेस्टी लागते. मोजक्या साहित्यात झटपट तयार होणारा हा ढोकळा दिवसाची सुरुवातच छान आनंददायी करणार आहे. चला तर मग हलवाईच्या कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत की ज्यामुळे हा ढोकळा सॉफ्ट, स्पॉन्जी आणि टेस्टी होतो ते बघूयात. एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी, जाळीदार रवा ढोकळा होण्यासाठी कोणत्याही एका वाटीचे किंवा कपाचे प्रमाण फिक्स करून घ्यायचे आहे. ढोकळ्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यात एक मोठी वाटी भरून आपण हा जाड रवा घेत आहोत. यामध्ये त्याच वाटीच्या प्रमाणाने हे 1 वाटी दही आणि 1 वाटी पाणी घालायचं आहे. ढोकळ्याला छान चविष्ट बनवण्यासाठी यात 1 चमचा आलं हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. सोबतच 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व जिन्नस विस्करणे अथवा चमच्याने चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, असं हे छान ड्रॉपिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं आहे. हे बॅटर आता 15 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. हलवाईची टिप म्हणजे रवा जितका चांगला फुलेल तितकाच ढोकळा हलका फुलका, जाळीदार आणि स्पॉन्जी बनतो. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रवा हा छान फुलला आहे. बॅटर हे आधीपेक्षा थोडं घट्ट आणि छान एकजीव झालेला आहे. यामध्ये आता 2 चमचे तेल घालून ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे ढोकळा अधिक मऊ आणि ओलसर राहतो. वाफवल्यानंतर तो कोरडा पडत नाही, मस्त असा हलका आणि स्पॉन्जी होतो. आता ढोकळ्याच्या प्लेटला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर या बॅटर मध्ये इनो आणि त्यावर 1 चमचा पाणी घालून हलक्या हाताने एकाच दिशेने छान फेटायचं आहे. यावेळी बॅटर मध्ये छोटे छोटे बुडबुडे तयार होतात. हे बुडबुडेच ढोकळ्याला मऊ, स्पॉन्जी आणि जाळीदार बनवतात. त्यामुळे बॅटर जास्त वेळ किंवा जोरात फेटायचं नाहीये, नाहीतर त्यातील हवा निघून जाऊ शकते आणि ढोकळा नीट मग फुलणार नाही. इनो हा पूर्णपणे मिसळताच जराही वेळ न घालवता बॅटर लगेच साच्यात ओतून तो वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. ही छोटीशी ट्रिक पाळली तर रवा ढोकळा अगदी हलवाईसारखा मऊ आणि स्पॉन्जी तयार होतो. ढोकळा वाफवताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. तसेच एकदा का झाकण लावलं की मध्ये बिलकुल उघडायचं नाहीये. 15 मिनिटे झाली आहेत. सुरीच्या साह्याने आपण चेक करून बघूया. हे बघा, ही स्वच्छ बाहेर आली आहे. म्हणजेच काय की आपला रवा ढोकळा हा छान शिजला आहे. आता ही ढोकळ्याची प्लेट काढून हे व्यवस्थित आपण थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मस्त अशी चटकदार फोडणी तयार करायला घेऊ. त्यासाठी एका पॅन मध्ये 2 चमचे तेल घालून ते चांगलं गरम झालं की त्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून मोहरी ही छान तडतडली की त्यात अशा प्रकारे कट केलेल्या 5 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि 1 टीस्पून हिंग घालून ही फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून ही फोडणी छान परतून घेतली की तयार. इकडे हा ढोकळा बघा, मस्त असा हा गार झाल्यामुळे तो व्यवस्थित सेट झाला आहे. सर्वप्रथम ढोकळ्याच्या कडा सुरीने मोकळ्या करून आपल्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा डायमंड आकाराचे पीस तयार करून घ्यायचे आहेत. ही गरमागरम फोडणी ढोकळ्यावर छान पसरवायची आहे. हा फोडणीचा खमंग सुगंध आणि अप्रतिम चव तुम्हाला शांत बसू देणार नाही. त्यामुळे हा रवा ढोकळा पटकन करायला घ्या. एकदा खाल तर वारंवार बनवाल. मस्त असा हा गरमागरम रवा ढोकळा आणि चटपटीत ग्रीन चटणी म्हणजेच चवीचं सुंदर कॉम्बिनेशन जो प्रत्येक घासाला खास बनवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि हो, आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.